जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ केंद्रीय व जिल्हा समिती नागपूरच्या वतीने अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्ती 10 मे रोजी रेशीमबाग येथील जैन कलार समाज भवनात सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या विवाह सोहळ्यात 14 जोडप्यांचा विवाह पार पडला असून हे सामूहिक विवाह सोहळ्याचे 35वे वर्ष आहे. आज जैन कलार समाज की ओर से 34वा सामूहिक विवाह संपन्न हो रहा है. इसमें 14 वर वधू जोड़ते जो है यहाँ पे सुबह शादी है उनके लगी, उनके लिए 12 घोड़े सारी व्यवस्था ने की है और विशेष तौर पर समाज मानव ने सारा पैसा जो है अपने समाज का पैसा कुछ भी नहीं लगा, सबने डोनेशन देके सब काम करवाया है और वर वधू को समाज ने 11,000 रुपए का एक चेक तो दिया ही है लेकिन समाज मानव ने उनको एक डेढ़ लाख रुपए का मटेरियल उनको गिफ्ट के स्वरूप में दिया है. एक बहुत अच्छा एक आनंदमय वातावरण है, हम सब खाना खा रहे हैं और सब एंजॉय कर रहे हैं और इतना बेहतरीन प्रोग्राम बहुत कम देखने को मिलता है जो मुझे आज देखने मिला. थैंक यू. जैन कलार समाजाच्या वतीने हा सामूहिक विवाह सोहळा इथे जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ जिल्हा समितीच्या वतीने आयोजित केलेला आहे. हा 35वा जैन कलार समाजातर्फे सामूहिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. समाजाचं नेहमी धोरण आहे की समाजातील लोकांचा लग्नामध्ये जो अपव्यय होतो पैशाचा तो टाळावा आणि गरीब शोषित वंचित किंवा असे लोक आहेत ज्यांची परिस्थिती नाही लग्नाची अशा लोकांचा एक चांगल्या पद्धतीने विवाह इथे समाजाच्या माध्यमातून व्हावा याकरता जैन कलार समाज हा नेहमी प्रयत्नच राहते. हा 35वा सोहळा आहे. 14 जोडपे आज विवाहाबद्ध झालेले आहे. या निमित्ताने आपल्याला सगळ्यात महत्वाचं सांगतो की आज ही जी आपण जेवणाची व्यवस्था बघताना आहे ते प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी समाज बांधवांनी आपल्या सहकार्याने केलेली आहे. कमीत कमी 4 ते 5 लाखाचा खर्च हा आमच्या प्रत्येक समाज बांधवांच्या माध्यमातून झालेला आहे. कालपासून हळदीच्या कार्यक्रमापासून जितके सोहळे आपल्या परिवाराच्या पद्धतीने आपण आपल्या घरी करतो ते संपूर्ण सोहळे नवीन दाम्पत्यांसाठी झालेले आहे. त्यांच्या चोळी बांगडी पासून तर शेरवाणी पासून तर शालू पर्यंत सगळी व्यवस्था समाजाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. कमीत कमी 1 ते 1.5 लाख रुपयाच्या भेटवस्तू समाज बांधवांनी प्रत्येक नव दाम्पत्यास दिलेले आहे. खूप अविस्मरणीय सोहळा भव्य दिवस सोहळा आपण बघून राहिलेला आहे. जिथे जैन कलार समाज बांधवांचा तेव्हा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला लाभलेला आहे. जैन कलार समाज मध्यवर्ती मंडळ जिल्हा समिती की ओर से जो सामूहिक विवाह का सोहळा आज 35वा हो रहा है और इस आज के समारंभ में 14 विवाह यहाँ संपन्न हुए हैं और ये कल से सोहळा चालू था. जिस तरीके से हम अपने घरों में शादियाँ करते हैं उसी तरीके से सांस्कृतिक पद्धति से यहाँ शादियाँ होती हैं और हर कोई यहाँ खुश है और समाज यहाँ पे पूरा एकत्रित हुआ है, विचारों के आदान प्रदान हुए हैं और मैं कहता हूँ कि ऐसी शादी अगर सामूहिक विवाह में होती रहे तो किसी को अगर 4 बच्चे 3 बच्चे कोई विवाह करते करते थक जाता है तो इस तरीके से विवाह अगर होते हैं तो उस विवाह के अंदर पैसे की बचत होती है और ढेर सारे लोगों का पूरे समाज का आशीर्वाद उन्हें प्राप्त होता है. मैं सारे नव दाम्पत्य को शुभ आशीर्वाद देते हुए मेरे शब्दों को समाप्त करता हूँ.